नमस्कार मंडळी, मी कांचन नमस्कार किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज करणार आहोत बटरस्कॉच क्रीम केक. आणि हा जो आपण केक बनवला आहे ना, तो आपण कुकरमध्ये बेक केलेला आहे. आणि त्याचा जो आपण सॉस बनवला आहे ना, बटरस्कॉच सॉस, तो पण घरीच बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर केकला सुरुवात करूयात. हा आहे एगलेस व्हॅनिला केक. याची रेसिपी तुम्हाला माझ्या नवमिस किचन मराठीवर भेटून जाईल. आता आपण हा केक 2 पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. आता आपण बटरस्कॉच सॉस बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी कॅरमल बनवणार आहोत. तर पॅनमध्ये मी टाकत आहे साखर. साधारणतः मी अर्धा कप इथे साखर यूज केलेली आहे. आणि त्यामध्ये फक्त मी 1 टेबलस्पून पाणी टाकणार आहे. आणि ही साखर आपण मेल्ट करून घेणार आहोत. एक साधारणतः 3 ते 4 मिनिटामध्ये आपले जे कॅरमल आहे ना, ते रेडी होईल. कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, साखर इथे आपली पूर्ण मेल्ट झालेली आहे. जो सॉस आहे ना, आपला आता रेडी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जो आपला कॅरमल सॉस आहे ना, ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. त्यातून धूर निघत आहे. याच्यापेक्षा डार्क आपल्याला सॉस नको आहे. त्यामध्ये मी टाकत आहे साधारणतः 3 टेबलस्पून बटर. बटर मिक्स करून घेणार आहे. आता इथे तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल, कारण आपला जो सॉस आहे ना, तो खूप गरम आहे. त्यामध्ये जे आपलं बटर आणि जे आपली व्हिपिंग क्रीम आपण टाकणार आहोत ना, ती आरामशीर मेल्ट होऊन जाते आणि सॉस रेडी होतो. आता त्यात टाकणार आहे मी 3 टेबलस्पून व्हिपिंग क्रीम. तुम्ही ते फ्रेश क्रीमचा पण यूज करू शकतात. आणि मिक्स करून घेणार आहे. तिथे जो आपला बटरस्कॉच सॉस आहे ना, तो रेडी झालेला आहे. आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करूयात. केक इथे 2 पीसेसमध्ये कापून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, जो केक आहे ना, खूप असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनलेला आहे. त्यावर मी टाकणार आहे साधं पाणी. आज मी इथे शुगर सिरप यूज करत नाही आहे, कारण आपला जो कॅरमल सॉस आहे ना, तो खूप गोड आहे. त्यामुळे फक्त पाणी टाकत आहे. आता त्यावर मी टाकणार आहे व्हिपिंग क्रीम. व्हिपिंग क्रीम कशी बीट करायची आहे याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. त्यामुळे मी इथे शेअर केलेला नाही आहे. आणि जी व्हिपिंग क्रीम आहे ना, केकच्या बेसवर आपण सगळीकडे लावून घेणार आहोत. ह्या व्हिपिंग क्रीमवर मी टाकला होता कॅरमल सॉस. आणि त्यावर आता मी ठेवणार आहे केकचा दुसरा बेस. केकच्या दुसऱ्या बेसवर मी पाणी टाकून घेणार आहे. आता ह्यावर आपली केकची जो दुसरी लेयर आहे ना, ती पण आपण पसरून घेणार आहोत. आपली जर क्रीम व्यवस्थित बीट असेल ना, तर आपली जी क्रीम पसरायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही आणि खूप पटकन अशी स्प्रेड होते. आपली व्हिपिंग क्रीम सेट झालेली आहे. आता ह्यावर मी टाकणार आहे कॅरमल सॉस. जो आपण बनवला होता ना, तो मी एका पायपिंग बॅगमध्ये काढून घेतलेला आहे. आणि तुम्ही आता थोडं थोडं टाकणार आहे. नंतर सगळा स्प्रेड करून घेणार आहे. आपला जो सॉस होता ना, तो मी केकवर चांगला सगळीकडे पसरून घेतलेला आहे. आता त्यावर आपण थोडी डिझाईन बनवणार आहोत. तर इथे मी जे फूल बनवायचं मोठं नोझल असेल, स्टार नोझल, ते घेतलेलं आहे. आणि फक्त असं प्रेस करून त्याचे फूल बनवणार आहे.
लास्ट आता याच्यामध्ये पण आपण एक फूल बनवणार आहोत आणि इथे जो आपला केक आहे ना आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण थोडं फ्रीजमध्ये याला सेट करून घेऊयात. चला तर मंडळी, इथे मस्तपैकी आपला बटरस्कॉच क्रीम खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. नवमीज किचन बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.